नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्टँडर्ड 9चा प्रॅक्टिस सेट 3.6. त्याचं फर्स्ट एक्झाम्पल आहे फाइंड द फॅक्टर ऑफ द पॉलिनॉमिनल गिवन बिलो. ओके, फर्स्ट एक्झाम्पल आहे त्याचं. आपण 2x² प्लस 2x मायनस x मायनस 1. ओके, आता याचे आपल्याला फॅक्टर्स बघायचे आहेत. 2x इंटू इन ब्रॅकेट x प्लस 1 ब्रॅकेट कंप्लीट मायनस 1. ओके, इथे येईल x प्लस 1. ओके, इथे घेऊया. आता याच्यातून कॉमन निघणार आहे x प्लस 1 सेकंड ब्रॅकेटमध्ये 2x मायनस 1. ठीक आहे, समजलं. बघा, सेकंड नंबरचा आहे 2m प्लस 5m मायनस 3. सोल्युशनमध्ये घेऊया आपण 2m² प्लस 6m मायनस m. 6mमधून 1m गेल्यावर इथे 5m राहणार आहे मायनस 3. ओके, इथे घेऊया आता 2m इंटू इन ब्रॅकेट m प्लस 3 मायनस 1 सेकंड ब्रॅकेट m प्लस 3. ओके, आता बघा, यातून हा एक ब्रॅकेट कॉमन येईल m प्लस 3. सेकंड ब्रॅकेटमध्ये येईल 2m मायनस 1. ओके, थर्ड नंबरचा आहे 12x² प्लस 61x प्लस 77. आता 61चं फॅक्टर बघायचं आहे. 12x² प्लस 33x प्लस 28x प्लस 77 इक्वल्स टू बघा, आता इथे 3x कॉमन आहे. 4x प्लस 11 म्हणजे 3x इंटू 4 केल्यानंतर इथे 12x² येणार आहे. ओके, इथे प्लस 7 घेऊया. ओके, आणि इथे येईल 4x प्लस 11. ओके, हे एक ब्रॅकेट कॉमन आलेलं आहे. 4x प्लस 11 सेकंड ब्रॅकेटमध्ये 3x प्लस 7. ओके, फोर्थ नंबरचा आहे 3y² मायनस 2y मायनस 1. ओके, इथे घेऊया 3y² मायनस 3y प्लस y मायनस 1 येणार आहे. ठीक आहे, इथे येईल 3y कॉमन घेऊया y मायनस 1 प्लस 1 y मायनस 1. आपले कॉमन ब्रॅकेट येतील y मायनस 1 आणि 3y प्लस 1. ओके, फिफ्थ नंबरचा आहे इन ब्रॅकेट 3x² प्लस 4x प्लस √3. बघा, आता सोल्युशनमध्ये घेऊया 3x² प्लस 3x प्लस x. याचे फॅक्टर्स आपण इथे पाडून घेतले प्लस √3. ओके, इथे येणार आहे कॉमन आता 3x ब्रॅकेट x प्लस √3 प्लस 1 x प्लस √3. ओके, तर हे कॉमन येणार आहे x इन ब्रॅकेट x प्लस √3 अँड √3x प्लस 1. ओके, 6 नंबरचा आहे 1/2 1/2x² मायनस 3x प्लस 4 येणार आहे. ठीक आहे, इथे घेऊया 1/2x² मायनस 2x मायनस x प्लस 4. ओके, इथे येणार आहे 1/2x x मायनस 4 मायनस 1 x मायनस 4. आपलं एक ब्रॅकेट येणार आहे x मायनस 4चा आणि एक येणार आहे 1/2x मायनस 1. ओके, समजलं. सेकंड नंबरचा क्वेश्चन आहे फॅक्टराइज ऑफ द फॉलोइंग पॉलिनॉमिनल्स. तर फर्स्ट आहे x² इन ब्रॅकेट x² मायनस x ब्रॅकेट कंप्लीट स्क्वेअर मायनस 8 सेकंड ब्रॅकेट x² मायनस x प्लस 12. ठीक आहे, आता आपल्याला याचे फॅक्टर करायचे आहेत. तर आपण सोल्युशनमध्ये घेऊया ऑन सबस्टिट्यूटिंग m for x² minus x m² minus 8m प्लस 12. ओके, इथे येणार आहे आता m² प्लस 6m मायनस 2m प्लस 12. ठीक आहे, आपण m इथे ॲड करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर बघा, इथे येणार आहे m मायनस 6 मायनस 2
m minus 6 equals to m minus 6 first bracket m minus 2 second bracket. ठीक है, then substituting x square minus x for m, we get x square x minus 6 x square minus x minus 2 equals to x square minus 3x plus 2x minus 6. Then x square minus 2x plus x minus 2. ठीक है, इथे इक्वल्स टू इन ब्रॅकेट x minus 3 plus 2 x minus 3 to complete second bracket x minus 2 plus 1 x minus 2 bracket complete. ओके, लास्ट आपला आन्सर येणार आहे x minus 3 हा कॉमन येईल, देन x plus 2. ओके, देन x minus 2 आणि x plus 1. इथे x plus 1 आणि x minus 2, ते x plus 2 आणि x minus 3 हे आपले कॉमन आलेले आहे. ठीक आहे, बघा सेकंड नंबरचं एक्झाम्पल आहे इन ब्रॅकेट x minus 5 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस सेकंड ब्रॅकेट आहे 5x minus 25 ब्रॅकेट कंप्लीट मायनस 24. ठीक आहे, इथे आहे x minus 5 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 5x मायनस सॉरी आपण इथे हा 5m minus 24. ओके, देन इक्वल्स टू m minus 8 plus 3m minus 8 equal to m minus 8 and m plus 3. हे दोन कॉमन निघाले, तर ऑन सबस्टिट्यूटिंग x minus 5 for m we get ओके, इथे येईल मग x minus 5 minus 8 इथे येईल x minus 5 plus 3 इथे येईल x plus 13 आणि x minus 2. ओके, थर्ड नंबरचं एक्झाम्पल आहे इन ब्रॅकेट x स्क्वेअर मायनस 6x स्क्वेअर ब्रॅकेट कंप्लीट मायनस 8 सेकंड ब्रॅकेट x स्क्वेअर मायनस 6x प्लस 8 ब्रॅकेट कंप्लीट मायनस 64. तिथे किंवा ऑन सबस्टिट्यूटिंग x square minus 6x equals to m square minus 8 m plus 8 minus 64 equals to m square minus 8m minus 64 minus 64. m square minus 8m plus 128 equals to m square minus 16m plus 8m minus 128. बघा या पद्धतीने करून घेतलं आपण. यांची टोटल ही 128 येणार आहे. ठीक आहे, मग इथे येणार आहे m minus 16 ओके प्लस 8m minus 16. तर याचं कॉमन येणार आहे m plus 8 सेकंड ब्रॅकेट m minus 16. ओके, आता इथे घेऊया ऑन सबस्टिट्यूटिंग x square minus 6x for m we get equals to x square minus 6x plus 8 x square minus 6x minus 16 equals to x square minus 4x minus 2x
प्लस 8 एक्स स्क्वेअर मायनस 8x प्लस 2x मायनस 16 x into x minus 4 minus 2 x minus 4 get complete x minus 8 plus 2 x minus 8 bracket complete आन्सर येणार आहे x minus 2 x minus 4 ह्या 4 आणि x minus 2 इथे येणार आहे x plus 2 आणि x minus 8